नमस्कार. अरिथमेटिक कंपॅरिझन इन बाश वरील पाठात आपले स्वागत. या पाठात शिकणार आहोत इक्वल टू, नॉट इक्वल टू, लेस दॅन इक्वल टू, ग्रेटर दॅन आणि ग्रेटर दॅन इक्वल टू ह्या कमांड्स. हे उदाहरणांच्या सहाय्याने जाणून घेऊ. ह्या पाठासाठी आपण वापरू उबुंटू लिनक्स 1204 ऑपरेटिंग सिस्टीम आणि GNU बाश वर्जन 4110. पाठाच्या सरावासाठी कृपया GNU बाश वर्जन 4 किंवा त्यावरील वर्जन वापरावे. आपल्याकडे गणिती क्रियांवरील काही उदाहरणे आहेत. ती पाहू. आपल्याकडे example1.sh ही फाईल आहे. ही फाईल तुमच्या पसंतीच्या एडिटरमध्ये उघडा आणि दाखवलेला कोड टाईप करा. हे कसे करायचे हे तुम्हाला आतापर्यंत माहीत झाले असेलच. या प्रोग्रॅममध्ये फाईल रिकामी आहे की नाही ते तपासणार आहोत. आता कोड समजून घेऊ. ही शेबांग लाईन आहे. प्रथम कन्सोलवर Enter फाइल नामे असे दाखवले जाईल. स्टँडर्ड इनपुटकडून आलेला डेटा रीड कमांड वाचेल. ही कमांड बॅकटिक्स मध्ये लिहिलेली आहे. बॅकटिकला विशिष्ट अर्थ आहे. बॅकटिकमध्ये टाईप केलेल्या प्रत्येकाचे मूल्यमापन केले जाते. कॅट कमांड फाईलमधील घटक दाखवते. डब्ल्यूसी कमांड प्रत्येक फाईलसाठी नव्या ओळीत शब्दसंख्या आणि बाईट संख्या प्रिंट करेल. -w शब्दसंख्या प्रिंट करेल. काय होते ते पाहू. प्रथम कॅट कमांड ही फाईल वाचेल. ही इनपुट फाईल आहे. ही नंतर डब्ल्यूसी कमांडकडे पाईप केली म्हणजेच पाठवली जाईल. आता हे स्टेटमेंट दिलेल्या फाईलमधील शब्दसंख्या मोजेल. आऊटपुट एक्स या व्हेरिएबलमध्ये संचित केले जाईल. हे इफ स्टेटमेंट आहे. -eq ही कमांड शब्दांची संख्या 0 आहे का तपासेल. जर कंडिशन ट्रू असेल तर फाइल हॅज 0 वर्ड्स हा मेसेज प्रिंट करू. fi नी पहिली इफ कंडिशन पूर्ण होईल. येथे आणखी एक इफ कंडिशन आहे. येथे -ne कमांड शब्दसंख्या 0 नाही ना हे तपासेल. कंडिशन ट्रू असल्यास फाइल हॅज सो एंड सो वर्ड्स असा मेसेज दाखवू. $x शब्दसंख्या दाखवेल. येथे दुसरी इफ कंडिशन पूर्ण होईल. प्रोग्राम फाईल सेव्ह करा. प्रोग्राम कार्यान्वित करू. टर्मिनल उघडा. प्रथम list.txt फाईल बनवू. टाईप करा touch list.txt. आता फाईलमध्ये ओळ समाविष्ट करू. टाईप करा एचो डबल कोट्स मध्ये हाऊ आरे यू डबल कोट्स नंतर ग्रेटर थान साइन list.txt. आता स्क्रिप्ट कार्यान्वित करण्यायोग्य बनवू. टाईप करा chmod +x example1.sh. आता टाईप करा /example1.sh. Enter फाइल नामे असे दाखवले जाईल. टाईप करा list.txt. list.txt has 3 words असे आऊटपुट दाखवले जाईल. आता आणखी ऑपरेटर्स बघू. दुसरी फाईल घेऊ. ही example2.sh नावाची फाईल आहे. तुमच्या एडिटरमध्ये फाईल उघडून तिला example2.sh असे नाव द्या. आता दाखवलेला कोड तुमच्या example2.sh फाईलमध्ये टाईप करा. कोड समजून घेऊ. हा प्रोग्रॅम शब्दांची संख्या तपासेल. ती 1 पेक्षा कमी आहे का जास्त? ती 1 आणि 100 च्या मध्ये आहे का 100 पेक्षा जास्त आहे? ही शेबांग लाईन आहे. रीड स्टेटमेंट युजरकडून फाईलचे नाव इनपुट म्हणून स्वीकारेल. येथे बाईटची संख्या प्रिंट करण्यासाठी -c कमांड वापरू. इफ स्टेटमेंट -lt कमांड शब्दसंख्या 1 पेक्षा कमी आहे का ते तपासेल. कंडिशन ट्रू असल्यास नो कॅरेक्टर्स प्रेझेंट इन ठे फाइल असे दाखवू. fi नी इफ कंडिशन पूर्ण होईल. पुढे इफ स्टेटमेंटमध्ये गुंफलेले दुसरे इफ स्टेटमेंट आहे. प्रथम -gt ही कमांड शब्दसंख्या 1 पेक्षा जास्त आहे ते तपासेल. असल्यास हे एचो स्टेटमेंट कार्यान्वित होईल. इफ स्टेटमेंटमध्ये अनेक कंडिशन्स आहेत.
या if मध्ये -ge कमांड शब्दसंख्या 1 किंवा त्यापेक्षा जास्त आहे का ते तपासेल आणि -le कमांड शब्दसंख्या 100 किंवा त्यापेक्षा कमी आहे का ते तपासेल. जर दोन्ही कंडिशन्स पूर्ण झाल्यास मेसेज प्रिंट करू. नंबर ऑफ कॅरेक्टर्स रेंजेस बिटवीन 1 and 100. संपूर्ण if कंडिशन पूर्ण होण्यासाठी दोन्ही कंडिशन्स ट्रू असणे गरजेचे आहे. कारण आपण दोन्ही कंडिशन्समध्ये अँपरसँडचा समावेश केला आहे. fi ने if स्टेटमेंट पूर्ण केले आहे. नंतर पुढील if स्टेटमेंटचे मूल्यमापन केले जाईल. -gt कमांड शब्दसंख्या 100 पेक्षा जास्त आहे का ते तपासेल. ही कंडिशन पूर्ण झाल्यास नंबर ऑफ कॅरेक्टर्स इस अबोव्ह 100 असे प्रिंट केले जाईल. fi ने if स्टेटमेंट पूर्ण केले आहे. येथे दुसरे if स्टेटमेंट पूर्ण केले आहे. टर्मिनलवर जा. प्रोग्राम कार्यान्वित करू. chmod +x example2.sh /example2.sh टाईप करा list.txt. हे आऊटपुट मिळेल. list.txt has more than one character. Number of characters ranges between 1 and 100. आता list.txt फाईलमध्ये काही अक्षरे वाढवा किंवा कमी करा आणि कोणते if स्टेटमेंट कार्यान्वित होते ते बघा. आपण पाठाच्या अंतिम टप्प्यात आहोत. थोडक्यात पाठात शिकलो इक्वल टू, नॉट इक्वल टू, लेस दॅन इक्वल टू, ग्रेटर दॅन आणि ग्रेटर दॅन इक्वल टू ह्या कमांड्स. असाइनमेंट म्हणून नॉट इक्वल टू ऑपरेटरचा उपयोग करून प्रोग्राम लिहा. मदत -ne स्क्रीनवर दिसत असलेल्या लिंकवर उपलब्ध असलेला व्हिडिओ बघा ज्यामध्ये तुम्हाला प्रॉजेक्टचा सारांश मिळेल. जर तुमच्याकडे चांगली बँडविड्थ नसेल तर आपण व्हिडिओ डाउनलोड करूनही पाहू शकता. स्पोकन ट्युटोरियल प्रॉजेक्ट टीम स्पोकन ट्युटोरियलच्या सहाय्याने कार्यशाळा चालविते. परीक्षा उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्रही दिले जाते. अधिक माहितीसाठी कृपया contact@spoken-tutorial.org वर लिहा. स्पोकन ट्युटोरियल प्रॉजेक्ट हे टॉक टू अ टीचर या प्रॉजेक्टचा भाग आहे. यासाठी अर्थसहाय्य नॅशनल मिशन ऑन एज्युकेशन थ्रू आयसीटी एमएचआरडी गव्हर्नमेंट ऑफ इंडिया यांच्याकडून मिळालेले आहे. यासंबंधी माहिती पुढील साईटवर उपलब्ध आहे. हे स्क्रिप्ट फॉसी आणि स्पोकन ट्युटोरियल टीमने तयार केले आहे. ह्या ट्युटोरियलचे भाषांतर मनाली रानडे यांनी केले असून मी रंजना भांबळे आपला निरोप घेते. धन्यवाद.